पैसे तर मिळालं बाबा. बंड्यानं 5,000 रुपये दिलं. कसं तरी धडपडत शामराव बी गेला उडत. लय भारी काम झालं आपलं. आता कुणाची गाठच घ्यायची नाही. रावला दोघाला बिचू ना बाबा. दोघं उडत गेले. आता कसं आहे दिवसभर हुडकीत असते म्हणाय. आपण गावात असतो काय एकटा माणूस कोणाचा पुन्हा संध्याकाळी सांगायचे. पैसे तरी घेऊन गेलाय भाऊ. सकाळ 5,000 दिले ते. देवा माझं पैसे मला लवकर परत मिळू दे बाबा. आता सकाळ झाला त्याचा पताच नाही कुठं कवा गाठ पडेल कसा पाडेल काय. हो देवा बघा तुम्हीच आता. पांढरानं का नाही पहिलं बी आणि मागचे पैसे टायमवर आणून द्यावा. नाहीतर एक 5-50 पोती सोयाबीन तरी घरून टाकावं म्हणजे बायको तरी खुश होईल. नाहीतर माझं बी पांढराचं बी आणि शंभराचं बी काहीच खरं नाही. माझं तर काय डोकं चालणार गड्या. आता काय करतो माझं जेव्हा डोकं चलत नाही तेव्हा शंभराव आठवतोय. आता काय करतो शंभराकडे जातो तिथे जाऊन बसतो. कदाचित ती बामटा तिथे बसलेला असेल. येतोच. पाणी हे टाकून झालं का अन्न सगळं. तिकडलं भिजवलं का आणि इकडलं तिकडे भिजला इकडे. बरं बरं पाहिलं 10 गाड्या असतं हा. पुढं आता थोडं काय करा इकडलं वळण झालं इकडलं पुन्हा इकडल्या वळणाला सोडा. हा चालते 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 चालते. धकाटाय जरा बसावं जरा खाली बसा जरा तुम्ही बी आराम करा. हो काय पण बा काय नाही आलतो भेट गेला तुमची. पण आता काय ती पांढरा सकाळी 5,000 घेऊन गेलाय हा गावात. तर त्याचा पता नाही. त्याच्या कॅन्टीन बघितलं हॉटेलवर बघितलं दारूच्या दुकानात बघितलं पण कुठं भेटलं नाही. म्हणलं तुमची गाठ कोणी यावा. माझी गाठ कशामुळं. आता मी पैसे द्यायला सांगितले म्हणजे काय चूक बिक केली काय. आपण त्याचा गावात पताच नाही की. गेला असेल कुठतरी त्याला काय असते. मग त्याला बघावं लागेल ना. त्या रानूबाईच्या ह्याच्यावर बघितलं का हातभट्टीची. छकुलीकडे बघितलं रानबाकडे बघितलं ह्यामाकडे बघितलं पण कुठं नाही सापडला. कटवणाला शेवटी तुमच्याकडेच म्हणलं तुमच्याकडे असला तर बघावा. सांब्याच्या हाटलाच्या मागच्या बाजूला तिथं सुद्धा बघितलं. सगळीकडे बघितलं बघा पण कुठं काय त्याचा त्याच्या रानात नाही. रानात नाही तिकडे गेलो पण मग तुमच्याकडे चालू आहे पुन्हा. आता आपल्याला हुडकावं लागेल त्याला कुठंतरी. नाहीतर माझं काहीच खरं नाही. कशाला ओळखायचं त्याला. त्याने पैसे घेऊन गेलाय आणून द्यायची जबाबदारी त्याची. अरे आताच पैसे दिले त्याला आणि लगेच काय महाग लागायचं काय त्याच्या. आपण त्याचा पताच नाही ना. घ्यायला असेल कुठतरी जाऊ तिकडे. बरं चहा पाणी प्यायचं काय करू काहीतरी. नाही तर जाऊ कुठंतरी हॉटेलवर काय त्याला. अण्णा बसा जरा येतो जरा फिरून आली. थोडं जरा कमी होईल म्हणून.
येऊ लक्ष का ठेवा. मामा? या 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 इकडे झालं की पुन्हा इकडे वळण सोडा बरं का हो या चालतंय बघून होती कुठेतरी पांडा काय करते काय बसा तुम्ही इथंच नका आता कुठं जाऊ हा. बसायचं वर पानावर बसा वर. करा झोप देत घ्या हो लय आराम करत जाऊ नका कामाच्या. नाही नाही चला कसं आहे माहिती आहे का बंडोबा त्याला हुडकायचं म्हणजे लय अवघड आहे काय आपण असं रानाने बांधाने जाऊ भाऊ कुठं बांधा बिंदर पडला असेल पिऊन काय सापडल तरी असं हातात बी सापडणार नाही कुठे बी सापडणार नाही हो चहा पिऊ आपण वाटलं तर त्याला बघायला जाऊ गावात हो मी तुम्हाला एक एक बिस्किट पुडा देतो पुन्हा आता माझ्याकडे येऊन आला. काय तुम्हाला शाळेत तुम्हाला काय आवडतं मला सांगा. बरं म्हणजे काय आता साधं राहिलं बरं पुन्हा कुणा जर तुम्ही मोठा माणूस आहे मी लहान तुम्ही पोर तुम्हाला कळतंय का काय अरे मोठा झाल्यावर पे तुम्ही बी तुम्हाला नाही म्हणतो काय तुम्ही जाऊ अरे मला हे का नाही पटत नाही अजिबात घरी जाऊन बोलू ना चल कोणच नाही नुसतं तुझ्या घरी गेला कोणच पण नाही. कोणच नाही कुलूप होता घरला काय राव असं पेट जाऊ नको पोरग रडत होतं पाराखाली तिकडं काय राव पांडवा असलं का असलं काय हा पेट जाऊ नको पेत नाही तुम्ही जावा जावा उद्यापासून उगा पेत रोजच नाही म्हणतो. जावा. रोजच म्हणतो असं काल बी अरे ऐकतो. पेत नाही उद्यापासून जावा बरं तुम्ही खरं का अरे पेणार नाही का 100% पेत उतरल्यावर घे बरं घरी जा तू, बरं. शपथ घे शपथ बरं. घे बरं तू शेपतान फेपता आता काय मग देव खरा राहिलेत काय तो पहिल्यासारखे देवाची होय, नाही, देवाची घे. नाही. आई वडिलाची की जरा अरे, घे लवकर घे घे लवकर नाही मला नंबर दहा द्या. रुपये घे, नको. पांडवा. तसं नाही पांडवा उठ. उचलायला ए, उठ, उचल उचल. उचल ए, पांडवा, उठ. ए, बर पांडवा आता हम्म. उठा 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 उतरल्यावर घरी घरी जावा. जायचं नी, जाता येत बरं का? नसलं मला बोलव हा, काय आणि पिऊ नको इथून पुढे हा झोप थोड्या उतरूस तर झोप जावा बरं. जाऊ का होय जावा, जावा. पिऊ नको जातो नको.
फिरून आलो पण कुठं त्याचं काय चिन्ह दिसना तपास लागा ना हा आयला, जाऊ दे जिकडे जाईन तिकडे जाईन त्याला काळजी आपल्याला नाही असं करा हा चला आपलं आपल्या रानात बसू थोडं आलाव की आता आपण आपल्या रानात बसू आपल्या निवांत चला चल आयला, लय वैताग आणला गड्या या पाण्यानं काय केलं नाही. बस पांडू पांडुपता हे तरी दिसलाय पाहायला होय गड्या खरं काय राव होय गाड्या म्हणता राव सांगाय तरी मला राहणार म्हणून सगळ्या गावावर हिंडी राव मला तुम्ही विनाकारण उगत ए असली का तरी आला काय कटलेले तुला काय टोकर फिकर आहे का हा आला का त्याला मी कशाला झोपितो इथं मग कुणी झोपलं आपल्या रानात त्याची ते पिऊन येऊन झोपलंय काय शक्य हे एवढी का तरी आपल्याला पसंत नाही मला उद्यापासून बोलत जाऊ नका ए आला का मी कशाला झोपितो तुम्ही झोपिलंय आला का हे अवघडच आहे त्याला उठवा विचारू आपण ए लका तुला योग्य झोपिले काय आता मी उठवा, अवघड पाणी आहे, आणा काय थोडं, उठत पाणी नसते आता. पाणी पाणी आणा थोडं उठवा आ, ही उठत नसते आता उठतंय. आपण पाणी आणा केलंय थोडं. ती. थांबा, एक मोटर चालू अरे करू. थांब इकडे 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 तुला या सांगतो बघ हे बघ तुझ्या पैशाचं तिकडे काय बी होऊ दे याचं काय बी होऊ दे हा. माझं काय घेतले नाही बघ आपण त्याला उठवू का तरी पैसे जवळ बाबतीचं अरे, अरे, तू माझं मस्तक लय गरम केलं बघ पाणी बघा कुठेतरी जे बघ हा मी मोटर चालू करतोय कर. आणि तुम्ही बाटली घ्या हा. हा, कर की चालू मोटर हा हाय की हाय हाय लावा आला. लावा फोड, फोड खाली कर. आलं आलं हा, कर खाली कर का अजून कर आलं उठवा बरं आता पाणी टाका थोडं त्याच्या अंगावर आ, काय उठते पाण्यानं आणि कशाला काय ए उठ रे अय पांडा अरे कवा येऊन झोपला इथं पांडबा अय पांडबा होय. अरे हाय का शुद्धीवर पाणी टाका थोडं पाणी टाका काय करायचं पाणी त्याची काय पाणी टाका मी आणतो पाणी. नाही बस अरे रामभाऊ कळलं का ती माणूस सकाळपासून हुड करायला तुला माझ्या घराला का आलाय राहत का आलाय तुला फिरायला काय बाणा घेऊन गेलाय मला काय हुडकायचं कारण आहे आम्ही तीच म्हणलंय हाला सगळं गाव ना गाव 10-12 बघितलं पडे अरे पण मला काय हुडकायचं कारण आहे तुमचं बघा शामराव सांगा काय कारण आहे ते कसलं आता बटे स्वप्न स्वप्न पडलं होतं मला चांगलं आणि तुम्ही सगळं हापमोड केलाय माझ्या स्वप्नात काय स्वप्न पडलं तुला मी पैसा बासूच्या घरी गेलो तुम्ही आता चहा प्यायला बोललो होतं मला तिने मी पशापासून कोण ही हिरोईन नाही तुम्हाला काय खेडे वस्तीत राहून जावं लागतं वरी त्यांना तू इथं कुणाची नटनाट्याची नाव आम्हाला सांगू नको ती काय म्हणते मला हम्म. पैसे घ्यायला लावले मला पैसे द्यायला लावले पांड्याला आणि पांड्याला माझ्या नजराआड तुम्हीच केला आणि इथं रानात तुमच्या नेऊन झोपविला आणि मला सगळ्या गावभर हुडकायची वेळ आली पैसे काय मी तुझं पुढे न राहिला तू इथं आला कसा मला सांग कुणी आणलं इथं माझ्या मनाने जाऊन मी मला काय आमच्या रानात याची चोरी आहे काय मला रोज माझी तासाला गाठ घेतो ए. काय गाठ घेतली नाही आला का रान माझं आहे तुझं नाही कुणाचं रान आहे माझ्या रानात येऊन झोपलाय तू दोघा जण बोकांडी घेऊन नाही काय येत ना मला झोप द्या उगा. आणि त्याच्या आईला काय मार तुझं हे बघ ए बाबा रानाचं जाऊ द्या माझं पैशाचं बघा पैसे त्याचा पैशाचा वायदा कधी आहे सोयाबीनवर वायदा आहे ना एवढं तुझ्या ध्यानात नाही होत. मला का सारखं पैसे माग लागतो काय सकाळी पैसे दिले तर लगेच मागा लागलाय बरे मला सांग हम्म. ती जाऊ दे त्याचं खड्ड्यात तुझं बी जाऊ दे खड्ड्यात आपल्या पार्टीचं काय झालंय पार्टी करायची की मग कधी मी काय नाही म्हणलो होता आला का पैसे दे की का 500 रुपये माझे आला काय ह्या माणसाला सांग तुझे पैसे घेतले इले वाट लावली तुझे पैसे सोयाबीनला देतो म्हणून ती द्यायला लागला तुला सोयाबीनला ह्याला पैसे मी देणार म्हणजे उगत आहे काय बर चल हे बघ आपलं ठरलंय पार्टी तू देणार आहे त्याला बी संकट नेऊ त्याला बी खाऊ घालू तू बी खा आम्हाला बी खाऊ घाल तू अशी लबाडे करून आम्हाला चांगलं चालणार नाही कळलं का तुझी पार्टी आज घ्यायची पार्टी? पार्टी
पार्टीचे पैसे अंगावर पडतील म्हणून इथे येऊन झोपला होय तसं नसतं शामराव हा. पार्टीला का मी नाही म्हणतो मग काय लपून बसला काय इथं कुठल्या बी हॉटेल मध्ये त्याला हा. मीच बिल भरणार आहे काय बी खावन काय बी त्याचं. लपतोला काय तन बिल भरतो म्हण पैशामुळे नसतं बंडू हा. ह्याच्याकडून आज खाल्ल्याशिवाय जायचं नाही चालतंय, ती चालतंय. काल तुला सांगतो पार्टी देणार होता पण ती पार्टी लपवायची बुडवायची म्हणून इथे येऊन पडलाय हा, लपून पडला. हा, चल उठ चला पार्टीला मी नाही म्हणतोय ना. मग